पत्रकारांसाठीच लिहिलेली आहे, माझ्यासाठी गारव्यात हे गारव्यासारखी असतात ती. मला म्हटले साहित्यिक का बोलत नाही, मी बोललो 12 मिनिटं. त्यांनी रेकॉर्ड केलं, 7 दिवस दाखवलं नाही. मी कोणते 2-3 फोन केला, साहेब कधी नाही थांबा म्हणे, नाही थांबा म्हणे. 8व्या दिवशी गणेश कला क्रीडा रंगमंच भाषण चालू झालं, 12:15 दिली माझी कविता चालू करून, आणि खाली हेडिंग बिडिंग भोंग्याचा वाद पेटलेला आहे. साहित्यिक आता बोलायला लागलेले आहे. मला धडाकड फिरणार म्हणतो पुण्यात आहे का, तर म्हटलं मी दाखवलेला टीव्ही लावा म्हणे. टीव्ही लावली बघतोय खतरनाक एडिटिंग. त्या दिवशी म्हटलं लोकशाहीत अरे आधारस्तंभ म्हणजे पत्रकार यांच्यापासून संपून ती जी कविता होती बरोबर आहे का, ती कविता छोटीशी होती. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. भोंग्याचा वाद माहिती, भोंगे हटाओ. कोण हटवायचे आपण पुण्यातल्या सभागृहातल्या. बरं स्टेटमेंट झालं त्याच्यावर अलीकडच्या पलीकडच्या सगळ्या नेत्यांनी स्टेटमेंट केलं, कमेंट केलं, कशासाठी फक्त प्रसिद्धीसाठी बरोबर आहे. ही सगळे नेते मी आडव्या हाताने घेतले, जे प्रसिद्धी करतात ते. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, कारण काय माहितीये का सर, ही कविता अंगाची सरांनी सांगितलं ना की बाबा अभिव्यक्ती स्वातंत्र्य उरलं नाही बोलण्याची, जी काही आपल्याला स्वतंत्रता आहे या पृथ्वी तलावर. सर आधी मानवाला लागलेला अत्यंत महत्वाचा शोध म्हणजे अग्नीचा शोध आहे. अन्न शिजवण्यासाठी, शिजवून ते खाण्यासाठी दगडाला दगड घासला की ठिंग्या पडतात, आग लागते, वणवा भेटतो, जंगलाच्या जंगल बेचिरा होतात. पण आज आमच्या समाजात या राजकारण्यांना धर्मपंडितांना लागलेला अत्यंत महत्वाचा शोध म्हणजे धर्मांधतेचा शोध आहे, जातीयतेचा शोध आहे. धर्माला धर्म घासला, जातीला जात घासली की ठिंग्या पडतात, आग लागते, वणवा पेटतो, मानवता चढून खाक होते. या मानवतेच्या पेटलेल्या अग्नीवर पाहिजे तशी त्याची पोळी भाजून घेण्यास तो राजकारणी मोकळा होतो. मग अलीकडे टोपी, पलीकडे टिळा, पलीकडे भगवा, पलीकडे निळा यांच्या मध्ये दाबल्या जातो माणुसकीचा गळा. माणुसकीचा गळा दाबल्या जाऊ नये असं वाटत असेल तर सगळ्या पत्रकारांनी खऱ्या अर्थानं सत्याची बाजू घेणं गरजेचं आहे. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. पोटा पाण्याची सोडू नका म्हणा, जय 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 श्रीराम. पोटा पाण्याची सोडू नका म्हणा, जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास. घरची अयोध्या सळताना, घरची अयोध्या सळताना प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. वा क्या बात. म्हणता एक धर्म चुकीचा आहे का, हे सगळेच एका धर्मावर कधीच कोणी बोलू नये. आणि मी ही कविता लिहिल्यानंतर मला दररोज 2-3 जणांचे तरी फोन येतात बरं का, पण ते बोलू काही शकत नाही, काहीतरी झोबेल असती दिली पण ते बोलू शकत नाही. त्यांबरोबर बोललाय हिंदू धर्माचा एखादा माझ्याकडे विरोध करायला आला तर त्याने शंकराचार्याचा अद्वैताचा सिद्धांत वाचत नसते, कारण हिंदू धर्माची एखादी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलेली व्याख्या माहीत नसते. तुकडोजी महाराजांनी हिंदू धर्माची व्याख्या केली, हिंदुत्व नाही है वेशभूषा, ना रंग है, ना धर्म है, ना पंत है, ना पक्ष है, ना और कोई बात है, यह सत्य है. ना तत्व है, स्वयं प्रकाश नित्य है, जिस पर खड़ा यह विश्व है वही सच्चा हिंदुत्व है. ही डेफिनेशन नसतो पैगंबरांचा. एखाद्या माणूस आला माझ्याकडे, त्यांनी पैगंबर वाचलेला नसतो. बाबासाहेबावर तो बरोबर कुठे बोलूच नका, माझा आदर्श आहे बाबासाहेब. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. कबीरांनी सर सांगितलं, पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड़, घर की चाकी कोई ना पूजे, चाके पीस खाए संसार.
दगड कुजल्याने देव भेटला असता तुम्ही पहाड कुजला असता हे सांगणारे कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितात का? त्या काळात भोंग्यावर लिहून गेले साहेब कबीर. काकर पाथर चोरी के मस्जिद लई बनाय, काकर पाथर चोरी के मस्जिद लई बनाय, ताक्षर मुल्ला बांग दे क्या बहरा हुआ खुदा है. अल्लाह बहरा झाला का मी बोललो. त्या काळात कबीर बोलले नेक तू बंदा अल्लाचा कर जिहाद मानवतेचा बुरसटलेल्या चाली तू जपतो लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो बुरसटलेल्या चाली तू जपतो लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो बाहेरून विषाचा पेला बाहेरून विषाचा पेला कट्टरपंथीयांनी तुला पाजलाय ढोंगा वाजलाय ढोंगा वाजलाय ढोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षितांची घर. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं शिका संघर्ष करा संघटित व्हा हा मंत्र देताना सगळ्यात आधी शब्द वापरलाय शिका. मध्यरात्री पुस्तक वाचणाऱ्या बाबासाहेबाला प्रश्न विचारला एका मित्रानं अख्खं जग झोपलं बाबासाहेब तुम्ही कधी झोपाल. बाबासाहेबांचं उत्तर होत पिढ्यान पिढ्या माझा समाज झोपलेला होता त्याला जाग करायचं असेल तर कुणीतरी जागलं पाहिजे. पुस्तकांची संबंध त्या माणसाचा आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षितांची घर आम्ही आरक्षण उराशी जपलंय गेलो विसरून आंबेडकर आम्ही आरक्षण उराशी जपलंय गेलो विसरून बॅरिस्टर भीम डोक्यात घ्यायचा होता भीम डोक्यात घ्यायचा होता भीम डोक्यावर घेऊन नाचलाय वाजलाय भोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 नेता रैतेचा नाही रखुनी सगळे एकाच माळीच म्हणी आपला नेता तो याची पोरगी त्याला दिलेली आहे त्याचा तो सुलत जवळ आहे त्याचा तो सासरा आहे एका टेबलावर बसतात असे आपल्या सभागृहात आहेत ते सगळे समाज करणे आपण गृहित धरून मला घरी जायचं नेता रैतेचा नाही रकुनी सगळे एकाच माळीचे मनी कधी पक्षान तत्व बदलतील याची देवाला नाही रहमी कुंकू एकाच्या नावाचं माती कुंकू एकाच्या नावाच माती गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 राम भीमान अल्लाह हसतो गावी एकाच ताटात बसतो त्याच्या शेजारी खंडू नावाचा मातन समाजाचा मित्र आहे त्याच्या शेजारी सुशील दामोदर बौद्ध समाजाचा महामित्र आम्ही एकमेकाच्या ताटात जेवणारे लोक आजपर्यंत धर्म जात काही आम्हाला कळलंच नाही हो दिल्लीहून कुणीतरी आम्हाला सांगत धर्म खत्री मग आम्हाला वाटत गावात मुसलमानांची संख्या वाढली का लोकशाही धोक्यात आहे का धोक्यात काहीच नाही धोक्यात फक्त यायची सत्ता आहे धोक्यात मंदिर का प्रसाद भी खाता है मस्जिद की खीर भी खाता है वो भूखा है सा समझ में आता है. वाह वाह राम भीमान अल्लाह हस्तो गावी एकाच ताटात बसतो आमच्या भूकेला धर्मच नसतो धर्म दिल्लीत खत्र्यात असतो आमच्या भूकेला धर्मच नसतो धर्म दिल्लीत खत्र्यात असतो यांची यशीन फिरत्यात पोर
यांची येशी न फिरत्यात पोर आमच्या मढ्यावर धर्म भाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 धन्यवाद सरांना आपल्याला निरोप द्यायचा आहे.